नमस्कार, अमोक फूड्समध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत मोड आलेल्या मुगाची उसळ किंवा आपण याला भाजी म्हणूया। तर छान अशी उसळ तयार आहे। आता बघूया आपण ती कशी करायची। तर इथे या वाटीच्या मापाने मी 1 वाटी मूग भिजत घातले होते। ते भिजल्यानंतर पाणी काढून टाकलं आणि ते मोड येण्यासाठी ठेवून दिले। तर याला मोड आलेले आहे आणि हे बोल भरून झालेत। तर हे मूग मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता कढईत तेल गरम केलेलं आहे। याच्यामध्ये फोडणी घालूया। तर इथे 1 चमचा राई घातलेली आहे। राई तडतडली की 1 चमचा जिरं घालायचं आहे। जिरंही व्यवस्थित फुललं की अर्धा चमचा हिंग घालते। 7-8 कढीपत्त्याची पानं घातली आहेत आणि याच्यामध्ये आता 3 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत। आता हे कांदे ट्रान्सपरंट होईपर्यंत फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहेत। कांदा ट्रान्सपरंट झाला आहे। याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे आणि 1.5 चमचा संडे मसाला घालते। मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत। आणि आता याच्यामध्ये आपण मोड आलेले मूग घालायचे आहेत। ते मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि निवडूनही घेतलेत। आता हे मूग व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत। याच्यात पाणी घालायचं नाही आहे। याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर पाणी ठेवून आपण हे बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे। आता हे मूग आपण शिजवून घेतलेले आहेत। पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया। आणि याच्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालते। ओलं खोबरं किसून घालायचे। कोथिंबीर घालायची आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। आणि आता याच्यावर झाकण ठेवून 2 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपली मोड आलेल्या मुगाची भाजी तयार आहे। झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवली आपण। अशा प्रकारे नक्की करून बघा। पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। थँक्यू।